ए फॉर एकुलता एक वया. बी फॉर बापूस काही कामाक जाता. सी फॉर चपात्या गोड लागतस ना. डी फॉर देवपूजेची आवड हा ना. ई फॉर इंग्रजी बोलू येता. एफ फॉर फास्ट फूड बनवूक येता. म्हणजे माका डायबिटीसची गोळी चालू असतात म्हणून माका फास्ट फास्ट फूड लागता. जी फॉर गपरावा. आहे. जी फॉर गोरा पोरवया. एच फॉर हुंडो नको आमका पण जा काय द्याल तो सव कोशीने द्यावा. आय फॉर आयफोन देवा. हा. जे फॉर जा सांगात ऐकत ना. के फॉर कायद्यात राहत ना. एल फॉर लग्नात फोटोग्राफरचा खर्च तुमचो. एम फॉर मुलीचं शिक्षण किती. एन फॉर नोकरीक जाता ना. ओ फॉर ओळख काढा कामार. ई फॉर परमनंट हा की नाही तर कळाक नको. क्यू फॉर क्वेश्चन बरोबर असा. आर फॉर रुखवतीच्या पैशांसाठी रडायचं नाही. एस फॉर साडी कंपल्सरी. आता टी फॉर टेस्टिंग. चल चालून दाखव गाऊन दाखव आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण बनवून दाखव. उगाच काय टेस्टिंग बिस्टिंग. मेन टेस्टिंग असून बाकी. व्ही फॉर वर्षात नातू आणून दाखव. डब्ल्यू फॉर वाढ वडिलांची परंपरा असा. वर्षात नातू. नाहीतर एक्स फॉर. वाय फॉर एवढ्या तुमच्या अपेक्षा आणि मुलाचं शिक्षण किती आणि तो नोकरीला कुठे. झाला तुमचा सुरू नको अहो पण